अय्याजी, मला कळत आहे तू काय म्हणते असते, पण या घरात पुन्हा ती परिस्थिती मी येऊ देणार नाही हे नक्की. एक विचारू, गैरसमज टळतील. विचार ना. तू शरयूला घातलेली शपथ मागे का घेतलीस? त्याच काय ना अय्याजी, जे तुला हवंय तेच मलाही हवंय. फक्त ते मिळवण्याचे मार्ग आत्ता वेगळे आहेत आपले. साध्य करण्याची पद्धत वेगळी असली तरीही अल्टिमेटली काका आपल्या घरातच नाही, छोट्या आईच्या मनातही नकोय हे नक्की. तू असं बोलायला लागलास ना असं बसून की मला रांगत येणाऱ्या श्री आठवतो. उभा असताना एवढाच असायचास. मोठा झालास आता. सरू, तुला मानसिक धक्का बसलाय. जान्हवी, हे बघ, मला माहितीये असा धक्का बसवणं खूप कठीण आहे कारण तू बायको आहेस, पण आपण करू ना बाळा, काहीतरी करू आपण. हा बर, काहीतरी म्हणजे हे बघ जान्हवी, आपण आहे ना त्याला रंगे हात पकडू. कस काहीतरी झोपला ना की तू आम्हाला बोलवून दे, मम्मी त्याचे हात पायच बांधतो. आपण जाऊया, जाऊ दे. नको ऐका ऐका बरो. सॉरी सॉरी. मला सांगा, तुम्हाला श्री उदया का वाटतोय? ग, असं काय करतेस तू? शरयूला बरं नसताना तो तिला डॉक्टर कडे घेऊन जायचं सोडून देवळात घेऊन गेला. आपला श्री असं वागेल का? हे म्हणजे उद्या हिंदू वहिनीने रेडिओ वरून इंग्रजी मध्ये अस्खलित भाषण केल्यासारखं झालं ना. हा, भाषण केल्यासारखं झालं ना. हे बघ जान्हवी, तुझं ना सिनेमांचा अभ्यास आहे ना जो तुझा, तो कमी पडतोय. म्हणजे राम और श्याम, सीता गीता, अंगूर पाहिलेस ना? अगं, अशी माणसं असतात आणि अशी ना पेरली जातात माणसं. मोठी आई, तुम्ही किती मनापासून बोलताय. म्हणजे ना, तुमचं ऐकून मला असं वाटतंय खरंच असं व्हावं. असंच आहे खरंच. काय श्री, तोतया? परिणाम झालाय. महिला मंडळ, काय चाललं? ओरडलात का मग तुम्ही? एक मिनिट, एक मिनिट, कुठे चाललात तुम्ही? काय काय झालंय काय? पण मनुष्य काय झालंय? ए जान्हवी, काय काय झालंय काय? ऐक, त्या दोघींना तू तोतया वाटतोयस. मी काय? तोतया म्हणजे तू खूप बदलला आहेस, तू वेगळाच वागतोयस काहीतरी. म्हणजे तू ऍक्च्युली बदललायस, तू कोणीतरी वेगळाच आहेस, आणि म्हणून त्यांना तुझ्या जन्मखुणा बघायच्या, चेक करायच्या. वहिनी, हे दोघे असं का असतंय? मला तुम्ही मोठी आई मावशी, तुम्हाला असं वाटूच कसं शकत? आम्ही जातो. एक मिनिट. नाही, मी अगदी तुम्हाला काही जन्मखुणा वगैरे दाखवणार नाहीये. ऐका, मी लहान होतो तेव्हा आपण एकदा लपंडाव खेळत होतो, आठवत आहे? आणि मी लपायला आपल्या गच्चीवर गेलो होतो, खूप वेळ मला कोणी शोधायला आलं नाही म्हणून मी शेवटी कंटाळून खालती आलो, तर तुम्हाला मी घराबाहेर गेलोय असं वाटलं म्हणून तुम्ही रडून रडून
गोंधळ घातला होता घरात, आठवतंय का? मग आता मला सांगा, हे सगळं त्या तोतया श्रीला कसं काय माहित असेल? नसणारच माहित. भोवरा दाखव. हे बघ, आपल्या मनात शंका आहे की नाही, मग दाखव भोवरा. काय तुम्ही? चला, मनातली शंका दूर झाली. जान्हवी, तरी ते शंका आलीच तर आम्हाला बोलव. हा ओ वहिनी, चला आता काम पडले सगळी. हा हा चल. काहीतरी डोक्यात येत असत तुमच्या, खोकलच जाते ना मी. भोगरी दाखव. मी तोतयाश्री नाहीये. आँखों में नमी हसी लबों पर, आँखों में नमी हसी लबों पर, क्या हाल है क्या दिखा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, बन जाएंगे जहर पी. श्री, ये ना, ये ये, ये बस बस ना. स्वच्छ आहे एकदम सगळं. मला मला स्वच्छता खूपच लागते, त्यामुळे मी स्वतः करतो सगळं स्वच्छ. बस ना. नाही मी ठीक आहे. बस ना प्लीज. बर. ते दार उघडच असत का? नाही, बंदही असत. म्हणजे हल्ली उघड ठेवतो मी, पण तुला नको असेल तर बंद करतो. नाही नाही, तुम्हाला हवं असेल तर ठेवा उघड. नाही ठीक आहे. चहा घेशील? नाही नको. अरे घे ना, मी तुला मागच्या वेळेला पण म्हणालो होतो बघ, माझ्या आजचा चहा पिशील ना तर विसरून जा. मी काहीही विसरायला आलेलो नाहीये इथे. आणि मी सुद्धा बऱ्याच गोष्टी विसरलो नाही अजून. आलेल्यांचं आदरातिथ्य करणं आईनी शिकवलंय मला. खरंच आई अशी खूप करते. आणि आपण तिच्याशी तुलना नाही केली तर बरं होईल. नाही संस्कार तुलना नाहीच, हे संस्कार आहेत तिने माझ्यावरती केलेले. अर्थात तिच्या एवढं मला जमणार नाही म्हणा, आणि तुलाही एवढा वेळ नसेल कदाचित, पण एक कप चहा प्यायल्याशिवाय गोखलेंच्या घरातनं शत्रू सुद्धा बाहेर पडला नाही कधी. आणि आपलं तर नातं आहे नाही का? बायोलॉजिकली येस, वंशवृक्षावर आपलं नातं आहे, पण मी ते मानत नाही. आणि जे नातं मन मानत नाही त्या नात्याला काहीच अर्थ नाही, नाही का?
नाही नको. नाही हे कुकीज खातोस का म्हणून विचारणार होतो, पण चहावरनच एवढं बोललास की खातोस कुकीज. हॅलो, पोहोचले मी बस स्टॉपवर. बरं, चल बाय बाय. हॅलो, हॅलो, तुम्ही कदाचित मला ओळखलं नाहीये. आपण आधी भेटलोय ह्याच बस स्टॉपवर. या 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 या, सॉरी, मी माझ्याच तंद्रीत होतो. आय एम रिअली व्हेरी सॉरी. नो प्रॉब्लेम. मग नंतर तुमची मुलगी बोलली ना तुमच्याशी? नाही, म्हणजे मागच्या वेळी तुम्ही असं म्हणाला होता ती तुमच्या रुसली आहे, बोलली ना ती? हा हो, आम्ही बोलतो म्हणजे ओरडतो एकमेकांवर, यु नो, जनरेशन गॅप आणि डिस्टन्स ही खूप आहे आमच्या विचारांच. तस होत कधीतरी. तुम्ही रोज येता का या बस स्टॉपवर? नाही, म्हणजे समहाउ माझ्या नवऱ्याला तुम्ही भेटला नाहीत परत म्हणून. नाही, मध्यंतरी मी इथे नव्हतो, मी युएस ला होतो काही कामानिमित्त. ओ ओके, अच्छा. तिथे असलो की मन रमत नाही आणि इथे आलो की मन तिथे गुंतलेलं असत. आय एम सॉरी, मी म्हणजे बोलायलाच लागले, म्हणजे म्हटलं बसची वाट बघत जरा वेळ गप्पा मारूया. हे मला आवडतं, तुमच्या जनरेशनच्या मुलांबरोबर बोलायला खूप आवडतं. तुमच्या जनरेशनचे विचार वेगळे, तुमचे दृष्टिकोन वेगळे, तुमचे प्रश्न वेगळे आणि उत्तर तर त्याहूनही वेगळी असतात. माझी मुलगी ना अगदी तुमच्यासारखीच आहे. डोंट माइंड, पण प्लीज मला तुम्ही नका ना म्हणू. ओके, काय नाव आहे तुझं बाळा? सॉरी, मी विसरलो. जान्हवी. लवली ने मला एक प्रश्न विचारू. तुझंही तुझ्या वडिलांवर खूप प्रेम आहे. गेल्या वेळी सुद्धा तुम्ही हाच प्रश्न विचारला होता. हो का? मग तू काय म्हणाली होतीस? अर्थात हो, असं म्हणाले होते. मला एक सांगशील? समजा तू अमेरिकेत असतीस आणि तुझे वडील भारतात असते आणि तुझ्या वडिलांनी तुला अमेरिका सोडून भारतात ये असं जर सांगितलं असत तर तू आली असतीस? हे बघ, मी हे सहज विचारतोय, म्हणजे तुझ्या पिढीचं मत जाणून घेण्याकरता विचारला. तुला जर हे पर्सनल वाटत असेल प्लीज, नाही उत्तर दिलंस तरी चालेल, प्लीज डोंट माइंड. नाही नाही नाही, मी जस्ट विचार करत होते. माझी मुलगी मला सोडेल पण तो देश नाही सोडणार. मी समजू शकते. कोणाला? तिला. म्हणजे तिची सगळी नाती तिथेच तयार झाली असतील ना? नो नो नो, तसं नाहीये. युएस मध्ये काय आहे माहितीये का, यंगस्टर्स खूप असे वेगळे आहेत, त्यांना फॅमिली व्हॅल्यूज नाही. ते झालंच, पण तशी माणसं इथेही असतीलच की फॅमिली व्हॅल्यूज नसलेली. हा, काही प्रमाणात तशी माणसं असतील पण आपली संस्कृती तशी नाही आहे. यु नो, युएस मध्ये काय आहे माहिती का, सगळंच डिसइंटिग्रेटेड आहे, सगळंच विस्कटलेलं आहे. एकसंधपणा, एकत्रपणा असं नाही आहे.
आय लव्ह हर. मला ती इथं हवी आहे. ऑन द कॉन्ट्ररी, ती इथं जास्त सुरक्षित राहील. मला एक सांग, तुझ्या वडिलांनी तुला सांगितलं असत तर तू तुझा देश सोडून इथं आली असतीस. मुळात माझ्या बाबांनी असं कुठलं मत लादलंच नसतं. आणि आता माझं लग्न झालंय, त्यामुळे जिथे माझा नवरा तिथे मी. मला जागेपेक्षा माणूस महत्वाचा वाटतो. अर्थात हे माझं वैयक्तिक मत झालं. नाही, तुझ्या नवऱ्याने तुला म्हटलं परदेशी चल तर जाईनही कदाचित. पण मुळात माझा नवरा मला असं काही सांगणार नाही, कारण त्याला त्याची माणसं, त्याचं घर खूप प्रिय आहे. त्यामुळे प्रश्नच येत नाही. का असं का? समजा त्याला चांगली संधी मिळाली तर? तरीही नाही, कारण जगातली कुठलीच संधी त्याच्या कुटुंबापेक्षा महत्वाची नाहीये त्याच्यासाठी. मुळात त्याचा तो पिंडच नाहीये. आणि आय एम व्हेरी हॅपी अबाउट इट. सॉरी, मी काही चुकीचं बोलले का? कुठली संधी फॅमिली पेक्षा? हो चालेल, खाईन एखादी. आलो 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 आलो. एक मी प्लेट प्लेट. नाही नाही, मला एक एकच हवे. थँक्यू. काय झालं? बरी नाहीये? आवडली नाही? नाही, छान आहे. नाही म्हणजे खरंच खूप छान आहे. पण मला असं का वाटतंय की मी ही कुकी आधी कुठेतरी खाल्ली आहे. अरे मिळतात ना बाहेर बेकऱ्यांमध्ये या कुकीज. अच्छा, म्हणजे तुम्ही? मी बनवतो, मी बनवतो स्वतः आणि सप्लाय करतो बेकऱ्यांना. हो का? हो. म्हणजे तुम्ही हेच काम करता? हो, व्यवसाय आहे माझा पोटापाण्याचा. माझ्या ठरलेल्या बेकऱ्या आहेत त्यांना सप्लाय करतो मी. हो का? अरे वा, छान. छान आहे. इथे बरीच वर्ष झाली राहताय तुम्ही? हो. अरे खूप. म्हणजे काय रे? नाही, सहज. ऍब्सोल्युटली सहज विचारलं मी, काही कारण काय नाही. ठीक आहे, मी फक्त तुमचे आभार मानायला आलो होतो. आभार? अरे आभार काय मानायचे त्यात? तू आलास माझ्याकडे म्हणजे कशासाठी का होईना, पण तू आलास माझ्याकडे हेच खूप आहे माझ्यासाठी. आणि इतकं छान आपण. मी एक मिनिट आलो. हा, एक बस तू बस. म्हणजे मी म्हणतो मी जातो.
लगेच? हो, माझं महत्वाचं काम आहे, मी जातो. येतो म्हणावा, येतो म्हणावा. बाय द वे, तुम्ही खूप छान गाता. आवडलं तुला? थँक्यू. थँक्यू श्री. आवडलं तुला? हां, जिन जख्मों को वक्त भर चला है, तुम क्यों नहीं छेड़े जा रहे हो? क्या गम है जिसको छुपा रहे हो? तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो?